तर अशीच खुसखुशीत शंकरपाळी तेही एक पळी मोहन वापरून आपण इथे बनवणार आहोत आणि तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने, अजिबात जास्तीचा त्रास न घेता। तर यासाठी इथे आपण पळीभर मोहन जे आपण इथे कडक असं गरम करून घेणार आहोत। धूर आला की आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे। तर मी आता मोहन इथे गरम करून घेत आहे। फक्त पळीभरच मोहन आपल्याला या शंकरपाळ्यांसाठी वापरायचं आहे। तर मी इथे बरोबर अर्धा किलो मैद्याचं पीठ घेतलेलं आहे। तर याच्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण चटणी टाकायची आहे। त्याचबरोबर चवीनुसार मीठ इथे टाकायचं आहे। तर मीठ इथे मी 1 चमचा घेतलेला आहे। त्याचबरोबर चटपटीतपणासाठी इथे मी 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे। त्यानंतर इथे आपल्याला 1 चमचा ओवा घ्यायचा आहे आणि 1 चमचा जिरे घ्यायचे आहेत। त्याचबरोबर थोडीशी हळद आपल्याला इथे टाकायची आहे। तर अर्धा चमचा हळद मी इथे टाकलेली आहे। आता हे सगळे पदार्थ आपल्याला आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, ज्यामुळे आपले सगळे मसाले या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतील। तर तुम्ही बघितलं असेल इथे फक्त पळीभर मोहन आपण इथं घेतलेलं आहे। हे प्रमाण व्यवस्थित आहे या शंकरपाळ्यांसाठी। तर कडकडीत असं गरम करून आपण हे मोहन या पिठामध्ये ओतलेलं आहे। तर हळूहळू हे पीठ जे आहे ते आपल्याला या मोहनवर टाकायचं आहे, जेणेकरून आपला हात भाजणार नाही। आणि मग हे मोहन जे आहे तेलाचं ते या पिठाला व्यवस्थित सगळीकडे चोळून घ्यायचं आहे। आणि ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे। जर पिठाला तुम्ही मोहन व्यवस्थित चोळलं नाही तर आपल्या शंकरपाळ्या या खुसखुशीत होत नाहीत। त्यामुळे व्यवस्थित सारं मोहन जे आहे ते या पिठाला चोळून घ्यायचं आहे। तर मोहन चोळून झाल्यानंतर अशी आपल्याला मूठ करून घ्यायची आहे, ज्यामुळे आपल्याला कळणार आहे की आपलं मोहन इथे व्यवस्थित पडलेलं आहे। तर तुम्ही बघितलं असेल मूठ व्यवस्थित इथं बनली होती। तर आता आपण याच्यामध्ये पाणी घालून हे पीठ व्यवस्थित असं घट्ट मळून घेऊयात। तर पीठ इथं मी व्यवस्थित मळलेलं आहे आणि आता ते आपण मर्दून घेऊयात। आणि ही प्रोसेसही फार महत्त्वाची आहे, ज्यामुळे व्यवस्थित आपल्या शंकरपाळ्या ह्या खुसखुशीत तयार होणार आहेत। तर इथे पीठ तयार झालेलं आहे, त्यातला मी थोडासा गोळा इथे काढून घेतलेला आहे। शंकरपाळीसाठी आता इथे आपण मोठी अशी पोळी लाटून घेऊया। तर मोठा गोळा आहे त्यामुळं पोळी पण आपली व्यवस्थित पोळपाट भरून होणार आहे। तर जेवढी पातळ तुम्ही कराल तेवढ्या खुसखुशीत आपल्या शंकरपाळ्या होतात। तर मोठी अशी पोळी मी इथे लाटून घेतली, तुम्ही बघत असाल। आणि आता आपण शंकरपाळ्या कट करायला घेऊयात। तर तुम्हाला जो आकार आवडत असेल त्या आकारामध्ये तुम्ही या शंकरपाळ्या कट करू शकतात। पण शक्यतो तिखट शंकरपाळ्यांसाठी डायमंड शेप हा खूप छान दिसतो। तर त्याच आकारामध्ये मी इथं सगळ्या शंकरपाळ्या या कट करून घेत आहे। शंकरपाळ्या या कट करून झालेल्या आहेत। आता आपण त्या तळायला घेऊयात। तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे। आता आपण याच्यामध्ये शंकरपाळ्या सोडूयात। तर मध्यम आचेवर मी आत्ता तेल ठेवलेलं आहे। तर हळूहळू आपल्याला याच्यामध्ये शंकरपाळ्या एक एक करून सोडायच्या आहेत। एकदम गट्टा करून आपल्याला इथं सोडायच्या नाही आहेत, जेणेकरून त्यांचा आकार बदलतो आणि त्या एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते। त्यामुळे शंकरपाळ्या या आपल्याला एक एक करूनच सोडायच्या आहेत। सगळ्या शंकरपाळ्या माझ्या इथे आता सोडून झालेल्या आहेत आणि आता मी मोठ्या गॅसवर या शंकरपाळ्या तळून घेत आहे। तर अशा आपल्याला सतत या हलवत राहायच्या आहेत, जेणेकरून त्या दोन्ही बाजूने व्यवस्थित तळल्या जातील, अजिबात कच्च्या राहत नाहीत। त्यामुळे आपल्याला त्याला सारखं हलवत राहायचं आहे। तर इथे आता एक 2-3 मिनिटांनी शंकरपाळ्या आता व्यवस्थित तळून झालेल्या आहेत। तर त्या मी इथे आता काढून घेत आहे। तर याच पद्धतीने आपल्याला इतर शंकरपाळ्याही तळून घ्यायच्या आहेत। तर शंकरपाळ्यांची दुसरी बॅचही मी इथे तळून घेत आहे। तर तुम्ही बघत असाल थोड्याशा लालसर रंगावर आपल्याला या शंकरपाळ्या व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत। तर सगळ्या शंकरपाळ्या इथे माझ्या आता तळून झालेल्या आहेत। तर मी इथे तुम्हाला आता या शंकरपाळ्यांचा आवाज दाखवते। तर बघितलंत किती मस्त आणि खुसखुशीत अशा शंकरपाळ्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत। याच्यामध्ये आपण चाट मसालाही वापरलेला आहे।
तर या दिवाळीला तुम्हीही या अशाच खुसखुशीत शंकरपाळ्या आणि तेही फक्त एक पडी मोहन वापरून बनवलेल्या नक्की बनवून बघा आणि तुमच्याही शंकरपाळ्या अशाच खुसखुशीत होतील. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सारिकाच देशी विदेशी पदार्थ या माझ्या चॅनलला आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवरही क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स मिळत राहतील. आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.